हरे कृष्णा. आपल्या सर्वांचं आपल्या भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण नेहमीप्रमाणे गुरूंच्या चरणी प्रणाम करूया, मंगलाचरण करूया. आणि आजचा आपला अवतार जो आहे वामन अवतार, म्हणजे आता पुढचा अवतार आहे, तर त्याची आपण सुरुवात करणार आहोत. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरुं श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमस्ते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणवमी हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमो। ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरवृंद। हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम। श्री चैतन्य महाप्रभु की जय हो। श्री श्री राधा गोविंद की जय हो। श्री प्रभुपाद की जय। श्री श्री गुरु महाराज की जय। श्रीमद ग्रंथराज भागवतम की जय। श्री वामन देव भगवान की जय। आता आपण आजचा जो आपला पुढचा अवतार आहे, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपण अभ्यासला भगवानांचा जो अवतार होता तो अवतार अभ्यासला, मग त्यानंतर वराह अवतार अभ्यासला, मग त्याच्यानंतर आपण जो अभ्यासला तो नरसिंह भगवानांचा अवतार अभ्यासला, आणि आता जो आपण अभ्यासणार आहोत तर तो वामन अवतार अभ्यासणार आहोत। म्हणजे भगवान यांनी प्रत्येक म्हणजे जे आपण म्हणू की प्रत्येक प्रकारचा जो जीव आहे, म्हणजे असं तर त्याच्याशी संबंधित भगवानांचे विविध असंख्य अवतार आहेत। मग त्यापैकी आपण पाहिलं की म्हणजे भगवान यांचे जे अवतार आहेत तर ते असे जर आपण अभ्यास करायचं ठरवलं तर ते कसे आहेत, तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे जलचर जीव, मग त्याच्यानंतर पुढचा म्हणजे कासव म्हणजे जे आहे ते कूर्म अवतार, मग त्याच्यानंतर पुढचा म्हणजे वराह, त्याच्यापेक्षा थोडस उन्नत जीव, मग त्याच्यानंतर मग पुढचा अवतार भगवान जो यांचा आहे तर मग तो आहे कोणता, तर नरसिंह भगवान यांचा अवतार म्हणजे सिंह, म्हणजे पुढे अजून म्हणजे कसा की तो कसा अर्ध शरीर पशुचं अर्ध शरीर मनुष्याचं, म्हणजे थोडस अजून प्रगत अवतार। आणि मग आता बट्टू म्हणजे छोटासा खुजा किंवा असा वामन अवतार म्हणजे पूर्ण मनुष्याचा अवतार, पण बट्टू म्हणजे खुजा स्वरूपातला मनुष्य असा अवतार। म्हणजे ब्राह्मण वर्णाच्या म्हणजे ब्राह्मण वर्णाच्या मध्ये भगवानांचा हा अवतार आहे। अशा विविध वर्णांमध्ये पण भगवानांचे अवतार झालेत की म्हणजे जसं की आपण अभ्यासलं की जसं
जे नंदबाबांचे पुत्र म्हणून म्हणजे गोपालक म्हणून भगवानांचा जो द्वापारिका जो अवतार आहे भगवान श्रीकृष्णांचा, तर तो कसा यदुकुळ म्हणजे ते वैश्य वर्णाचं आहे. मग त्याचबरोबर जे आहे वृष्णीवर्ण म्हणजे भगवान हे देवकी आणि वसुदेव यांचे सुपुत्र पण आहेत. मग ते क्षत्रिय आहेत. म्हणजे अशा पद्धतीने विविध वर्णामध्ये भगवान यांचा जन्म पण आहे. असं आपण बारकाईनं अभ्यासलं तर आपल्याला लक्षात येईल. आणि त्याचबरोबर भगवान सेवा सुद्धा विविध वर्णामध्ये करतात. शूद्र वर्णाची सेवा कशी करतात भगवान, तर अर्जुनाचं सारथ्य केलं भगवान यांनी, किंवा जो यज्ञ केला होता युधिष्ठिरांनी म्हणजे जो युद्धानंतर, तर तिथे त्यांनी सगळे जे देवता म्हणजे असे सगळे होते ऋषी मुनी, तर तिथे पंक्तीत त्यांनी अन्न वाढायचं म्हणजे वाढप्याची सुद्धा भूमिका बजावली. म्हणजे शूद्र सेवा सुद्धा भगवानांनी केली. क्षत्रिय सुद्धा सेवा भगवान यांनी केली. म्हणजे युद्ध लढणं, ज्या स्वाऱ्या झाल्या म्हणजे जे मथुरा किंवा इकडे ज्या त्यांच्यावर विविध स्वाऱ्या झाल्या ज्या रसंगाने वगैरे केल्या, मग त्यावेळेला त्यांनी युद्ध सुद्धा लढलं किंवा विविध असुरांचा सुद्धा त्यांनी वध केला आपण जाणतो. मग त्यानंतर भगवान जे आहेत तर त्यांनी कसं बटू बनून ब्राह्मण वर्णातून सुद्धा लीला केली. म्हणजे अशा विविध प्रकारच्या लीला विविध वर्णातून सुद्धा भगवानांनी केल्या. आणि अशा असंख्य आहेत वेगवेगळ्या वर्णातले आपल्याला सांगता येईल. त्यातल्या काही आपण श्रीमद भागवतम मध्ये अभ्यासतो. म्हणजे श्रीमद भागवतम सुद्धा कसं आहे की ज्या भगवानांच्या म्हणजे अशा ज्या दिव्य लीला आहेत, तर त्या लीला विविध जे ग्रह लोक आहेत म्हणजे विविध ब्रह्मांडामध्ये विविध ग्रह लोक आहेत. तर आपलं एक ब्रह्मांड आहे, तसं त्या ब्रह्मांडामधला हा पृथ्वी लोक आहे. तसं म्हणजे विविध अजून ब्रह्मांड आहेत, असंख्य ब्रह्मांड आहेत आणि तिथे असंख्य ग्रह लोक आहेत. तिथं तिथं विविध ग्रह लोकावरती विविध प्रकारच्या लीला भगवानांच्या सुरू असतात. मग तिथे तिथले जे काही उन्नत जीव आहेत त्यानुसार त्या लीला असतात. म्हणजे ते उन्नत असतील तर त्यानुसार त्या अधिक दिव्य लीला असतात भगवानांच्या. आणि त्यामुळे इतर ब्रह्मांडामधले जे श्रीमद भागवतम आहे तर ते अजून मोठे म्हणजे खूप विस्तृत स्वरूपात भागवतमचं स्वरूप आहे. म्हणजे आपल्यासाठी 18,000 श्लोकांचं स्वरूप आहे. व्यासमुनींनी आपल्या ब्रह्मांडांसाठी त्याची रचना केली. पण हेच व्यासमुनींची रचना इतर ब्रह्मांडांसाठी अजून विस्तृत प्रमाणातलं श्रीमद भागवतम ग्रंथ आणि तिथे तितक्या विस्तृत प्रमाणातल्या लीला अशा पद्धतीचं आपल्याला पाहायला मिळतं. मग आता आपण हा वामन अवतार अभ्यासणार आहोत. तर आता वामन देवांचं जे वर्णन आहे तर ते आपण थोडक्यात आधी कसा हा वामन अवतार घडला, त्यामागे काय प्रयोजन होतं म्हणजे, तर हे अगदी थोडक्यात आपण समजून घेणार आहोत. आणि मग आपण स्लाइड बाय स्लाइड प्रत्येक स्लाइड नुसार आपण वामन अवतार जो आहे तो अभ्यासणार आहोत. मग आता आपण सुरुवात करूया. माझा आवाज सर्वांना व्यवस्थित येतोय ना? तर मी व्हिडिओ ऑन ऑफ ठेवेल. व्यवस्थित आपला क्लास चालू राहावा त्यासाठी गरजेनुसार. कोणाला आवाज नाही ऐकू आला तर सांगूया मला. आणि सगळ्यांनी व्यवस्थित इंटरनेट आहे अशा ठिकाणी म्हणजे आपण क्लास अटेंड करूया अशा ठिकाणी. आता आदिती जी आहे ना माता, तिच्या गर्भातून वामनदेव प्रकटले बरं का. मग त्यांनी शंख चक्र गदा पद्म असं धारण केलं होतं. आणखी त्यांची अंगकांती कशी होती, श्यामवर्णी होते आणि त्यांनी पितांबर नेसलं. आणि त्यांचा जन्म कधी झाला, आता नुकतीच वामन द्वादशी झाली पहा, श्रावण द्वादशी तिथी होती. मग तिथे त्यांचा श्रावण द्वादशी तिथीला त्यांचा त्या मुहूर्तावर त्यांचा जन्म झाला. त्यांचा ज्या मुहूर्तावर जन्म झाला ना त्याला म्हणायचं अभिजित मुहूर्त. मुहूर्ताचे असे वेगवेगळे प्रकार आहेत बरं का, त्यापैकी अभिजित मुहूर्तावर त्यांचा जन्म झाला. मग भगवान विष्णू त्या अवतारात प्रकटले. मग त्यावेळेला त्रैलोक्यात म्हणजे स्वर्ग आकाश आणि भूतल म्हणजे 3 लोक म्हणजे काय, तर स्वर्ग आकाश आणि भूतल असं मानलं जातं. सगळ्यांनी लक्षात ठेवा. मग आता या सगळ्या म्हणजे लोकांमध्ये काय झालं तर सगळेजण आनंदी झाले. सर्व देव गाई ब्राह्मण ऋतू सगळे सगळे आनंदी झाले. आता या सगळ्या लोकांमध्ये हे सगळ्यांचं अस्तित्व असतं कसं, आध्यात्मिक स्तरावर. त्यामुळे ऋतूंना सुद्धा आध्यात्मिक स्तर आहे आणि त्यामुळे ते सुद्धा एक व्यक्ती आहेत. ऋतू हे सुद्धा म्हणजे आध्यात्मिक जगत गोलोकमध्ये कसं आहे की हे सगळे व्यक्ती आहेत, तिथले सगळे लिव्हिंग बिईंग आहेत, कारण ते कसे आहेत तर पूर्णतः आध्यात्मिक जगत आहे. मग त्यामुळे हे सगळे सगळे म्हणजे आनंदित झाले आणि सगळे जे आहेत ऋतू हे सगळे उच्च लोकांमधले हे सगळे भगवानांचे प्रशासकीय सेवक आहेत. त्यामुळे ते कसे भगवानांच्या चरणी सेवा देत असतात.
म्हणून हा जो शुभ दिन आहे, ज्या दिवशी भगवान प्रकटले, म्हणजे श्रावण द्वादशी, बरं का, त्याने तिथी लक्षात ठेवूया. वामन अवतार म्हणले की श्रावण महिना आणि त्यातली द्वादशी असं आपण लक्षात ठेवायचं. हम्म. आणि त्यामुळं ह्या शुभ दिनाला काय म्हटलं जातं? विजया. हम्म. विजया असं म्हटलं जातं. आता भगवान कसे आहेत? पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. सच्चिदानंद, असं सच्चिदानंद विग्रह म्हटले त्यांना. मग आता आपले पुत्र म्हणून असे जे भगवान प्रकटले ते पाहून कश्यप मुनी आणि आदिती हे त्यांचे माता पिता, त्यांना खूप आनंद झाला की भगवान यांनी वामनाचं रूप प्रकट केलं म्हणून. सगळे ऋषीमुनी पण आनंदित झाले. त्यांनी वामन देवांची जन्मतिथी साजरी केली. म्हणजे आपण कसं वाढदिवस साजरा करतो बोली भाषेत, तर तसं जन्मतिथी म्हणायचं. म्हणजे भगवान किंवा असे ऋषितुल्य असतात सगळे, किंवा उच्च स्तरावरचे भक्त असतात, तर त्यांना आपण जन्मतिथी म्हणावी. आध्यात्मिक म्हणजे परिभाषा. तर भगवान जे आहेत ते वामन देवांच्या रूपात यज्ञोपवीत धारण करून, म्हणजे काय, जनेयू म्हणतात हिंदीत किंवा मराठीत जानवं म्हणतात. इथे चित्रात आहे, चित्र पहा सगळ्यांनी. तर अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे यज्ञोपवीत धारण केलं होतं. आणि त्यांच्या म्हणजे जो म्हणजे त्यांची जी जन्मतिथी होते त्या समारंभाला सूर्यदेव, बृहस्पती, त्यानंतर भूमिदेवी म्हणजे माता पृथ्वी, त्यानंतर स्वर्ग देवता, मग आदिती माता होती, नंतर भगवान ब्रह्मदेव होते, कुबेर, सप्तर्षी, सगळे सगळे होते. त्यांनी सगळ्यांनी यज्ञशाळेला भेट दिली. म्हणजे त्यांच्या आता वडील आहेत ते कश्यप आहेत, ते म्हणजे जे आहेत ते उत्तम म्हणजे ऋषी आहेत, म्हणजे मुनी स्तरावर. तर मग आता त्यांना त्यांचे काय आहे, तर यज्ञशाळा आहे, तर तिथे त्यांचा जन्म झाला. मग तिथे त्यांना त्या सगळ्या देवदेवतांनी भेट दिली. मग म्हणून या म्हणजे म्हणजे जिथे त्यांचा जन्म झाला त्याला भृगु कच्छ म्हणतात. सगळ्यांनी हा शब्द लिहून ठेवूया, भृगु कच्छ म्हणतात. त्याचं महत्व आहे की भृगु वंशीय ब्राह्मण तिथं यज्ञ कार्यात मग्न होते. ती जी यज्ञशाळा होती आणि तिथे त्यांचा जन्म म्हणजे तिथे प्रकट झाले भगवान. मग भगवान वामनदेवांनी कसं त्यांच्या हात म्हणजे कसं त्यांचं रूप कसं होतं? मेखला, मृगार्जिन, यज्ञोपवीत, हातात दंड, इथे चित्रात पहा. त्यानंतर छत्र, हातात छत्र आहे पहा, कमंडलू असं रूप धारण केलं आणि त्यांनी काय केलं? बळीच्या यज्ञशाळेत प्रवेश केला. आणि दिव्य तेजाने, म्हणजे त्यांचं जे दिव्य तेज होतं त्यांनी काय झालं? सगळ्या पुरोहितांचं सामर्थ्य एकदम क्षीण झालं आणि सगळे उठून भगवानांचं स्तवन म्हणजे स्तुती करायला लागले. आणि मग अगदी भगवान शिव देखील, म्हणजे त्यांनी काय केलं? वामनदेवांच्या अंगठ्यातून जे उत्पन्न होतं गंगोदक, म्हणजे काय, तर गंगाजल, म्हणजे भगवानांच्या अंगठ्यातून म्हणजे चरणातून, म्हणजे चरणातील अंगठा जो आहे तर तिथून जे गंगोदक येतात ते स्वतःला मस्तकावरती धारण करतात, हो की नाही? मग आता वामन देवांचं पाद प्रक्षालन बळींनी केलं. आणि मग अशा पद्धतीनं वामन देवांना त्यांनी क्षेम कुशल विचारलं, म्हणजे कसं काय येणं, असं पद्धतीनं खूप छान स्तुती करून असं विचारतात. मग त्यांना ब्राह्मण म्हणजे ब्राह्मणाचा सन्मान करतात नेहमी राजे असतात ते. आणि त्यांना धन रत्न अशा छान छान वस्तू दिल्या, म्हणजे असं त्यांना मागणी म्हणजे तुम्ही मागा मला, तुम्हाला काय हवं ते. ब्राह्मणांना कसं असतं की ब्राह्मणांना दान द्यावं, म्हणजे आपल्या शास्त्रानुसार. तर कशासाठी ब्राह्मणांना दान द्यायचं? त्याच्या मागे पण महत्व आहे की ब्राह्मण वर्णाची जी व्यक्ती आहे तर ती कशी मानली जाते? भगवान यांच्याशी जोडली गेलेली किंवा भगवान यांना जाणणारी. मग अशा ब्राह्मणांना त्यांची जी साधना आहे किंवा त्यांची भक्ती आहे किंवा ते ज्ञानदानाचं कार्य करत असतात, गुरुकुल म्हणजे जे आहे तर ते निर्माण केलेलं असतं त्यांनी. मग ते सर्व कार्य करत असताना त्यांना अर्थार्जन करण्यासाठी त्यांचा कालापयोग होऊ नये यासाठी ब्राह्मणांना दान दिलं जातं. अनेक आहेत अर्थ, म्हणजे अनेक उद्देश पण आहेत, पण त्यापैकी हा एक उद्देश आहे की जो आपल्या अवताराशी निगडीत आहे, म्हणून हा उद्देश मी आपल्याला म्हणजे सांगितला मुख्यत्वे करून. तर त्या दृष्टीने ते तिथे प्रकटले. आणि मग जे बळीराजा आहेत, बली, तर ते कोण आहेत? प्रल्हाद महाराजांचे नातू आहेत. मग त्यांनी काय सांगितलं की ब्राह्मण जेव्हा येतात, प्रकटतात एखाद्या राजाकडे, तेव्हा ते म्हणतात की तुम्हाला काय इच्छा आहे ती तुम्ही मागणी करा. म्हणजे दान दिलं जातं त्यांना. तुमची जी इच्छा आहे ती मागणी करा. सोनं रत्न काय हवे तुम्हाला, गायी हव्यात, म्हणजे अशा पद्धतीनं राजांनी त्यांचा यथोचित सन्मान केला, त्यांचं क्षेमकुशल विचारलं.
आणि मग त्यांना मागणी केली. मग असा साधारण वामन अवतार जे आहे तर त्याचा सारांश आहे. मग आता ही मागणी त्यांनी काय केली, मग कशा पद्धतीनं वामन अवतार घडला, तो आपण आता सखोल अभ्यास होणार आहोत. आता आपण पुढच्या स्लाइड वर जाऊया. हा माताजी पुढची स्लाइड घेऊया. आता वामनदेवाचं बट्टू म्हटलं जातं, म्हणजे उंचीला कमी होते वामनदेव. मग डॉर्फ म्हणजे काय, तर ठेंगू छोटे. तर त्याला म्हणायचं डॉर्फ. तर बट्टू अवतार म्हटलं जातं. तर बट्टू रूपात त्यांचा जन्म झाला. पण किती सुंदर रूप आहे पहा भगवान यांचं. आणि कश्यप ऋषी आणि जे आहे ते माता अदिती. तर हे सगळे तिथे आहेत. म्हणजे त्यांचा जन्मतिथी कशी साजरी झाली का. मग आता हा जो अवतार आहे तर हा कसा काय होता, तर त्याचं वर्णन आणि मग कशा पद्धतीने भगवान यांनी अशी सुंदर लीला केली, खूप छान लीला आहे भगवानांची. तर आपण ती अभ्यासणार आहोत. म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत ते विष्णू स्वरूपात लीला करतात. विष्णूंचे हे अवतार आहेत सगळे. तर आता आपण ती अभ्यासूया. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्ण. आता ही जी हे जे पहिली स्लाइड आहे, तर हे दशावतार स्तोत्र जे आहे, जयदेव गोस्वामी जे आहेत तर त्यांनी रचलेलं दशावतार स्तोत्र म्हणून आहे. तर त्यातलं वामन जो अवतार आहे तर त्याविषयीच म्हणजे जे वामन अवताराविषयीच त्यांनी रचलेलं वर्णन आहे. तर ते दशावतार स्तोत्र आपण आरतीसारखं गातोही सगळे, किंवा भजन म्हणून सुद्धा गातो आपण इस्कॉन मध्ये सगळे जे भक्त आहेत. तर खूप छान असं त्याचा अर्थ आहे. तर ते आपण सुरुवातीला त्यांच्या चरणी ही प्रार्थना करूया. आणि ते दशावतार स्तोत्रातलं वामन अवताराचं वर्णन जे आहे तर ते आपण म्हणूया. आणि भगवान वामनदेवांच्या चरणी आपण प्रार्थना करूया. चलयसि विक्रमणे बलिमद्भुतवामन् वदनखनीरजनिजन पावन केशवधृता वामनरूपा जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। केशवधृता वामनरूपा जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। वामनदेव भगवान की जय. अशा पद्धतीनं खूप सुंदर असा याचा अर्थ आहे की केशव म्हणजे कोण, तर भगवान श्रीकृष्ण. म्हणजे केशी नावाच्या राक्षसाला त्यांनी जे आहे ते त्याचा वध केला होता, म्हणून पण केशव म्हटलं जातं त्यांना. तर आणि आणि विविध पण अर्थ आहेत बरं का केशव शब्दाचे. तर हा मी एक अर्थ सांगितला आपल्याला. तर असे जे भगवान केशव आहेत, किंवा जे लॉर्ड ऑफ युनिवर्स म्हणजे भगवान जगदीश, संपूर्ण जगताचे जे ईश्वर आहेत तसे भगवान जगदीश, किंवा त्यांना काय म्हटलं जातं, श्रीहरी म्हटलं जातं. तर असे जे भगवान श्रीहरी म्हणजे कोण, तर भगवान पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण किंवा विष्णू रूपातील भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांचं वर्णन आहे. मग असे जे भगवान आहेत तर त्यांनी काय केलं, वामन रूप जे आहे तर त्या वामन रूपामध्ये, वामन अवतारामध्ये भगवान जे आहेत तर ते प्रकट झाले. आणि ते कसे प्रकट झाले, तर ते म्हणजे त्यांचं कसं होतं, तर अत्यंत अद्भुत असं बटू रूप होतं. वामन स्वरूप म्हणजे वामन रूप होतं. वामन रूप म्हणजे वामन हे त्या रूपाचं नाव होतं. आणि ते रूप कसं होतं, बटू होतं, म्हणजे छोटस आपण म्हणलं जसं ठेंगणे होते ते. डॉर्फ म्हटलं जातं त्यांना, त्याला बटू म्हणायचं. आणि मग असं जे आहे, बटू या शब्दाचा अर्थ ब्राह्मण. आणि वामन हा विष्णूंसाठी शब्द आहे वामन हा. विष्णूंचं एक संबोधन आहे 1000 नामावली मधलं. तर मग तो वामन अवतार आहे. आणि कसे आहेत, तर बट्टू म्हणजे छोटासा ब्राह्मणाच्या रूपात आहेत. ठेंगू असे आहेत भगवान. आणि त्याचबरोबर कसं आहे की त्यांनी जो म्हणजे बळी आहे, बळीराजा, तर त्याला फसवलं. पण ही लीला कशी केली भगवान यांनी,
तर बळीला जरी फसवलं तरी त्याचा उद्धार केला, म्हणजे भगवान नेहमी प्रत्येक जीवाच्या उद्धारासाठीच लीला करतात. मग अशा पद्धतीने त्यांनी बटू म्हणून चातुर्याने फसवलं बळीला. आणि जे म्हणजे असे जे भगवान आहेत, म्हणजे वामन किंवा बटू म्हटलं जातं, तर त्यांचे जे चरण कमल आहेत, म्हणजे या बटूचे जे चरण कमल आहेत, त्याच्या नखातून जे उत्पन्न होणारं गंगाजल आहे, ते सगळ्या संसार म्हणजे काय, की हे सगळं भौतिक जगत, इथल्या सगळे जे जीवात्मा आहेत, तर त्यांना पावन करणारं असं ते त्यांचं चरण तीर्थ आहे किंवा ते गंगाजल आहे. आता असं का म्हटलं जातंय, याचं कारण समजून घेऊया. तर भगवान जे आहेत, तर त्यांनी जेव्हा वामन अवतार धारण केला, पुढे आपण समजून घेणार आहोत ही लीला अभ्यासताना, तर तेव्हा त्यांनी जेव्हा दुसरं पाऊल टाकलं, तर त्यावेळेला काय झालं, सगळं ब्रह्मांड म्हणजे पहिल्या पावलात तर ब्रह्मांड आणि सगळे लोक म्हणजे बऱ्यापैकी लोक व्यापलेच होते, पण दुसरं पाऊल टाकलं त्यावेळेला काय झालं, तर तर ब्रह्मलोकापर्यंत म्हणजे उच्चतर लोक सर्वात म्हणजे उच्च लोक सर्व म्हणजे सर्वात असा 14 लोकापैकी तिथपर्यंत पोहोचलं भगवानांचं पाऊल. आणि मग ब्रह्माजी हे आदिपुत्र आहेत, भगवानांचे पुत्र आहेत. तर त्यांनी ताबडतोब आपल्या पिताश्रींचे चरण कमल पाहिल्यावर काय केलं, त्यांनी त्यांच्याकडे जे उदक होतं कमंडलू मध्ये, ते सुद्धा गंगोदकच आहे. त्यांनी काय केलं, अभिषेक केला चरणावरती आणि ते चरण तीर्थ त्यांनी घेतलं. आणि मग तोपर्यंत काय झालं, की भगवान यांचं जेव्हा पाऊल पडलं, म्हणजे असं ब्रह्मांडा मधल्या त्या 14व्या लोकांपर्यंत गेलं, तेव्हा त्यांचा जो अंगठा आहे, त्याचं जे नख होतं, त्यांनी काय झालं, तर या ब्रह्मांडाचं आवरण आहे ते भेदलं, थोडस फाटलं, थोडस त्याला आपण म्हणू की छिद्र झालं तयार त्या नखामुळे. आणि त्यामुळे काय झालं, की त्यातून भगवान यांचं जे चरण तीर्थ जे आहे, तर ते म्हणजे नखामुळे ते आवरण भेदलं गेल्यामुळं ते जे चरण तीर्थ आहे, तर ते खाली आलं. आणि मग ते खाली आलं म्हणजे कुठून, तर आध्यात्मिक जगतातून. आणि मग तिथं जी वैतरणा म्हणजे नदी आहे, किंवा विरजा नदी म्हटलं जातं तिला, वैतरणा नदी वेगळी, विरजा नदी आहे. तर ती जी आहे ती त्यांच्या नखाला स्पर्श करून, अंगुष्ठाला स्पर्श करून, म्हणजे चरणाला स्पर्श करून खाली आली, आणि ती कोण बनली, तर गंगा नदी बनली. आणि मग तो प्रवाह जो आहे तो मस्तकावर धारण केला भगवान शिव यांनी जट्यामध्ये आपल्या, आणि म्हणून ते मंगल बनले. म्हणजे भगवान शिव जे आहे ते भगवान जे आपले आहेत त्यांच्या चरण तीर्थामध्ये सदैव नाहत असतात. इतकं सुंदर आणि उच्च कोटीचे वैष्णव आहेत भगवान शिव. म्हणून शिव तर त्यांचं सगळं मंगलमय बनलं का, शिव या शब्दाचाच अर्थ मंगल. तर का, तर भगवान यांच्या चरण तीर्थामध्ये ते सदैव नाहत असतात. मग असे जे नख आहे त्यांचं भगवान यांचं, आणि त्याच्यातून जे उत्पन्न झालं गंगाजल, म्हणजे कसं, तर अशा पद्धतीनं आलं गंगाजल. तर ते जे गंगाजल आहे ते जे कोणी जीवात्मा आहेत ते ग्रहण करतात, त्या सगळ्यांना पावन करणार आहे. म्हणून उपनयन समारंभ असतो बघा, पहा. तर त्यावेळेला काय करतात, त्याला बटूच्या अवतारात उपनयन झालं, म्हणजे उपनयन समारंभ तो विधीमध्ये तो जो बट्टू असतो त्याला, म्हणजे त्याला म्हणजे तो मुलगा असतो, तर त्याला बट्टूच्या रूपात म्हणजे सगळ्यांसमोर जे आहे तर ते आणलं जातं. आणि काय केलं जातं, त्याच्या म्हणजे उपनयन विधीनंतर त्याच्या चरणांचं तीर्थ म्हणजे त्याच्या नखातून असं आलं, पायाच्या अंगठ्यातून येणार, त्याला वामन रूप समजून, वामन अवतार समजून, म्हणजे त्यांच्या चरणातून येणार किंवा अंगुष्ठातून येणार जे, म्हणजे अंगुष्ठाचं नख आणि येणार म्हणजे तीर्थ पडतं. तर ते जे आहे तर ते प्रत्येक जण घेऊन आपण म्हणजे जे आहे तर ते मंगल बनायचा प्रयत्न करत असतात, म्हणजे ते शुभ मानलं जातं. ते भगवत रूपच आहे ना वामन. जेव्हा अशा पद्धतीने उपनयन समारंभ होतो तेव्हा, तर त्यावेळेला हा विधी असतो आपला जो आहे तो, हा अशा पद्धतीचा विधी केला जातो. आणि त्या म्हणजे जो वामन आहे त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या भिक्षा दिल्या जातात. भगवान यांचं रूप आहे, भगवान श्रीहरींचं रूप वामन रूप समजून, असं सुंदर विधी असतो, सर्वांना माहिती असेल का. तर असं त्याचं महत्व आहे. त्यामुळे उपनयन समारंभामध्ये भगवान प्रत्यक्ष प्रकट होतात. अशा पद्धतीने भाव ठेवून ते जे चरण अंगुष्ठ आहे किंवा त्यातून जे नखातून आलेलं, म्हणजे नखाचा स्पर्श होऊन भगवानांच्या आलेलं जे गंगोदक आहे,
तर ते सगळेजण घेत असतात चरण तीर्थ म्हणून, आणि आपली स्वतःची शुद्धी होईल यासाठी प्रार्थना करत असतात भगवानांच्या चरणी. म्हणजे ते भगवान यांचंच रूप आहे आणि प्रत्येकाच्या हृदयात भगवान असतात, त्यामुळे त्या विठूच्या हृदयात भगवान आहेतच. त्यामुळे तो वामन अवतार समजून त्यांचे चरणोदक जे आहे तर ते सर्वजण घेऊन पावन होत असतात. अशा पद्धतीचं सुंदर असं महत्व आहे या लीलेचं पण. आपल्या भौतिक जीवनातल्या समारंभामध्ये सुद्धा, म्हणजे हा जो विधी आहे उपनयन समारंभामध्ये, तर तो हा केला जातो. मग तर पुढे जाऊ आपण. आता पुढे काय घडलंय आपण समजून घेणार आहोत, कशा पद्धतीने लीला झाली. आपण थोडक्यात गोषवारा समजून घेतला, आता सखोल पद्धतीने लीला समजून घेणार आहोत. पुढची स्लाइड घेऊया त्याची. हा होते. हरे कृष्ण. पुढची स्लाइड घेऊ मग त्याची. हा. आता श्री शुक जे आहेत म्हणजे शुकदेव गोस्वामी जे आहेत, तर ते काय म्हणाले, तर आपण स्कंद 8वा अध्याय 18वा, तर त्यामध्ये हा वामन अवतार आहे. 8व्या स्कंदातला 18वा अध्याय, तर त्याचा पहिला श्लोक आपण घेणार आहोत. तर इथे शुक जे आहेत तर ते काय म्हणतात ते आपण समजून घेणार आहोत. म्हणजे की आता शुकदेव महाराज जे आहेत तर ते परीक्षित जे आहेत तर त्यांना ही भागवत कथा जी आहे तर ती कथन करत आहेत, हे आपण जाणतो. मग आता इथे शुकदेव गोस्वामी जे आहेत तर ते काय म्हणाले परीक्षित महाराजांना, तर ते आपण समजून घेणार आहोत. इत्यं विरिच्या स्तुतकर्मवीर्य प्रादुर्बभूवामृतभूरिदित्यां चतुर्भुजा शङ्खगदाब्ज चक्र पिशंगवासानलिनाय तीक्ष्णा. तर आता याचा अर्थ काय होतो, तर सुखदेव गोस्वामी म्हणाले भगवान जे ब्रह्मदेव आहेत त्यांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांच्या कर्माची आणि प्रभावाची अत्यंत प्रशंसा केली. आणि त्यानंतर एका सामान्य म्हणजे जे आहे तर त्या म्हणजे मर्त्याप्रमाणे, म्हणजे कधीही मृत्यूला सामोरं जावं लागत नाही असे पूर्ण पुरुषोत्तम भगवान अदितीच्या गर्भातून ते प्रकट. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांनी शंख चक्र पद्म ही आयुध धारण करून पितांबरी नेसलं होतं. म्हणजे भगवान यांचं आता वर्णन आहे बरं काय ते या श्लोकामधून. नेत्र कसे होते, तर कमळासारखे सुंदर आणि दीर्घ होते. म्हणजे आता आपण समजून घेऊया की सगळ्यात पहिल्यांदा जे भगवान यांचा अवतार होता, म्हणजे आपण कूर्म अवतारापासून अभ्यासला हो की नाही, त्याच्या आधी आपण मत्स्य अवतार अभ्यासला हो की नाही, म्हणजे जलचर. मग जलचरामध्ये मत्स्य अवतार होता, मग नंतर कूर्म अवतार होता, मग नंतर भगवान यांचा वराह अवतार होता, म्हणजे अजून अजून प्रगत. आणि त्यानंतर मग काय म्हणतं, तर भगवान यांचा जो आहे तो आता नरसिंह अवतार बघितला आपण, आणि त्यानंतर आता आपण हा पुढचा अवतार म्हणजे 5वा अवतार तर आपण वराह अवतार पाहतो. क्षमा असावी पण वामन अवतार पाहतो. मग आता ह्यांचं प्राकट्य कसं झालंय, तर ह्याचं खूप सुंदर वर्णन आहे का. हम्म तर कसे होते भगवान, सुखदेव गोस्वामी सांगतात त्या श्लोकातून की स्तुत्य कर्म वीर्य, म्हणजे काय पहिलं जे ओळ आहे या श्लोकाची सगळ्यांनी पाहूया. इत्थम इत्थम विरिंच स्तुत्य कर्म वीर्य, याचा अर्थ काय होतो, तर ब्रह्मदेव ज्यांच्या पराक्रमाचा महिमा सदैव गातात असे भगवान आहेत आपले पुरुषोत्तम भगवान. आणि मग प्रादुर्भुव म्हणजे ते प्रकटले, आणि कसे प्रकटले, तर अमृतभू म्हणजे ज्यांचं प्राकट्य सदैव अमर असतं, म्हणजे भगवान कसे सदैव अमर आहेत, म्हणजे ते अविनाशी आहेत भगवान, अमर आहेत असे भगवान आहेत त्यांचं प्रकटीकरण. म्हणजे तर असे जे भगवान आहेत तर ते कसे प्रकटले, तर आदित्या म्हणजे काय, तर आदित्यच्या गर्भातून. म्हणजे इथं दुसरा शब्द आहे पहा, आदित्या. आदित्य मातेच्या गर्भातून. आणि मग कसे प्रकटले तर तिसऱ्या ओळीमध्ये आहे पहा, चतुर्भुज शंख गदाब्ज चक्र, म्हणजे काय, ही 4 भुजधरी, आणि शंख गदाब्ज चक्र म्हणजे शंख चक्र गदा आणि पद्म म्हणजे कमळाने सुशोभित असं त्यांचं रूप होतं. आणि मग पिशंगवासा, पिशंगवासा हा शब्द आहे पहा 4थ्या ओळीत, म्हणजे काय, तर पितांबरधारी. पिशंगवास म्हणजे काय, तर वास या शब्दाचा अर्थ काय होतो,
म्हणजे क्लोथ कपडे, पिशंग असं म्हणजे पितांबर म्हणजे पिवळं वस्त्र धारण करणारे असे. मग नलिन आयत इक्षण म्हणजे काय, आता आपण हे शब्द कसा वाचला तर नलिन आयत क्षण असा आपण हा जो वाचला तो, पण त्याचा विग्रह कसा आहे तर नलिन आयत इक्षण म्हणजे नलिन आयत आणि इक्षण म्हणजे कमळासारखे विशाल नेत्र असलेले असे भगवान होते. तर इतकं सुंदर प्राकट्य भगवान यांचं होतं बा. मग आता म्हणजे कधी कधी काय होतं, भगवान सामान्य बालकाप्रमाणे जन्म घेताना आपण पाहतो, पण याचा अर्थ असा नाही की भगवान यांना जन्म मृत्यू जरा व्याधी या समस्या आहेत. भगवान कसे आहेत, परमेश्वर आहेत, सर्वोच्च नियंत्रक आहेत. भगवान कसे आहेत, पूर्ण पुरुषोत्तम आहेत, सगळ्या ऐश्वर्यांनी युक्त आहेत भगवान, हो की नाही. म्हणजे म्हणून त्यांना म्हणजे सहा म्हणजे सहा ऐश्वर्यांनी युक्त म्हणून भगवान असं म्हटलं जातं. मग आता असे जे भगवान आहेत तर ते म्हणजे त्या जे आहेत ते लीला करण्यासाठी प्रकट होत असतात, पूर्णतः आध्यात्मिक असतात, सच्चिदानंद विग्रह आहेत भगवान जे आहेत ते. मग त्यामुळं त्यांना काही अशा समस्या नाही आहेत, जन्म मृत्यू जरा व्याधी. मग आता भगवान जे आहेत तर त्यांच्या या लीला आहेत ह्या समजण्यासाठी सुद्धा म्हणजे अत्यंत बुद्धिमान मनुष्य असायला. म्हणजे काय की भगवान यांच्याविषयी भगवद्गीतेत काय म्हटलं गेले 4.9 मध्ये की जन्म कर्मच मे दिव्यम यो वेत्ती तत्वतः, म्हणजे काय की भगवान यांचं प्रकट अप्रकट होणं या दिव्य लीला आहेत सगळ्या. आणि ज्या म्हणजे मनुष्याला हे समजतात किंवा जो मनुष्य हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, त्याला भौतिक कर्म जे आहेत तर म्हणजे त्या कर्मांचा म्हणजे जे बंधन आहे म्हणजे त्या सगळ्या बंधनातून तो मुक्त होतो. म्हणजे त्याला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. नुसतं फक्त भगवान यांच्या दिव्य लीला आणि भगवान या म्हणजे भूतलावर कसं प्रकट होतात आणि कसं कर्म करतात हे जाणल्यामुळे सुद्धा त्याला त्या भौतिक म्हणजे जीवनातून त्याची मुक्तता होते पहा. म्हणजे भौतिक कर्माचा भगवान यांना स्पर्श सुद्धा नाही. भगवान कसे परम पवित्र आहेत. मग भगवान यांचा आविर्भाव त्यांचं अंतर्धान पावणं हे कसं आहे, सूर्य आकाशात उगवतो आणि मावळतो असं आहे. म्हणजे सूर्य उपस्थित असतो तसं भगवान आहेतच, फक्त काय करतात त्यांचं प्राकट्य आणि अंतर्धानाच्या ते लीला करतात. मग हे कोणाला समजेल तर भगवान यांचा जो भक्त आहे, शुद्ध भक्त आहे किंवा भगवान यांची जो भक्ती करतो त्यालाच समजेल की भगवान हे आविर्भाव आणि त्यानंतर त्यांचं अंतर्धान पावणं अशा पद्धतीची लीला करतात. पण भगवान सदैव जे आहेत ते उपस्थित आहेत आपल्या अंतरात्म्यामध्ये पण. म्हणजे भगवान जे आहेत ते साक्षी म्हणून आहेत, परमात्मा म्हणून. आणि त्याचबरोबर भगवान चराचरामध्ये उपस्थित आहेत, म्हणजे भगवान सदैव उपस्थित असतातच, फक्त ते लीला करतात अशा पद्धतीची. मग त्यामुळं जे मुक्तात्मा आहेत उच्च स्तरावरचे तर त्यांना हे जाणता येतं. कारण वर्तमान देहाचा त्याग केल्यावर पुन्हा आपल्याला भौतिक शरीर म्हणजे घ्यावं लागतं. आपण जे जन्म मृत्यूच्या बंधनामध्ये जे अडकलेले बद्ध जीव आहोत, पतित जीव आहोत, पण असे जे मुक्तात्मा आहेत त्यांना पुन्हा देह घ्यावा लागत नाही. ते काय करतात, आध्यात्मिक जगताची प्राप्ती करतात, त्यांना सरळ भगवत धामामध्ये प्रवेश मिळतो. म्हणजे काय की त्यक्त्वा देहम असा श्लोक येतो पहा, पुनर्जन्मम नैति मामेति सो अर्जुन. म्हणजे काय की अशा जीवात्म्यांना म्हणजे असे जे मुक्तात्मा आहेत तर त्यांना भगवत धामाची प्राप्ती होत असते. म्हणजे भगवान यांच्या म्हणजे जन्म आणि कर्म कसं दिव्य आहे हे जाणल्यामुळे पण भगवत धामाची प्राप्ती होते. भगवद्गीतेत स्वतः भगवान यांनी सांगितलंय 4.9 मध्ये. मग आता असे म्हणजे ह्या सगळ्यातून आपण समजून काय घ्यायचं तर आपण जेव्हा भगवान यांचे वेगवेगळे प्राकट्य, वेगवेगळ्या लीला आणि वेगवेगळे अवतार अभ्यासतो तेव्हा आपल्यावर पण भगवान यांची कृपा होणार. म्हणून आपण अगदी व्यवस्थित म्हणजे ते आपण पाहतो क्लासमध्ये आपल्या जे लोक आहेत तर आपण अगदी व्यवस्थित म्हणजे श्रवण भक्ती करायचा प्रयत्न केला तर काय होईल, भगवान यांची कृपाच होणार आपल्यावर. कारण भगवान काय म्हणतात की तुम्ही ये यथा प्रपद्यन्ते तास्तथैव भजाम्यहम्, म्हणजे जसं तुम्ही मला भजता, जसं तुम्ही माझी म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं ज्या स्तरावर तुम्ही माझी पूजा अर्चना म्हणजे करता, भक्ती करता त्यानुसार मी फळ देतो. जितकं आपण एकाग्र चित्तानं भगवानांची लीला ऐकू तर तितक्या तितक्या उच्च स्तरावर भगवान यांची आपल्यावर कृपा होणार. हे अशा पद्धतीने आहे.
मग असे भगवानाच्या लीला विविध ज्या आहेत आणि त्यांचे अवतार जे आहेत, तर हे अभ्यासणं म्हणजे काय, भगवानांचं प्राकट्य म्हणजे जन्म, आणि भगवान यांनी त्या लीला करून त्यांनी काय कर्म केलं हे अभ्यासणं म्हणजे. म्हणून हा श्लोकाचं महत्व आहे की जन्म कर्मची मे दिव्यम, म्हणजे प्रत्यक्ष भगवान यांचा जन्म कसा झाला, कशासाठी झाला, कोणत्या प्रयोजनासाठी, आणि त्यांनी येऊन काय कर्म केलं म्हणजे ती लीला. तर हे अभ्यासणं म्हणजेच काय आहे, भगवत धामाचं आपण तिकीट काढण्यासारखं आहे. म्हणजे भगवत धामाची प्राप्ती करण्याचा मार्ग आपल्यासाठी मोकळा होतो. मग जितक्या जितक्या एकाग्र चित्ताने ऐकू आपण, जितक्या मनोभावे, जितक्या शरण जाऊन भगवान यांना आपण ऐकू, तितकं काय होणार, भगवान यांची आपल्यावर कृपा होणार. बस. वामनदेव भगवान की जय. आता आपण पुढच्या श्लोकावर जाऊ. हा मग पुढच्या श्लोकावर आता लॉर्ड वामनदेव म्हणजे जे आहेत, म्हणजे वामनदेव म्हणजे कोण, पूर्ण पुरुषोत्तम भगवानच आहेत ते विष्णू रूपात. तर ते कसे अवतरले होते पहा. आदिती मातेच्या गर्भातून, आणि कसे पूर्ण आपल्या म्हणजे पूर्ण अस्त्रशस्त्रांशी असेच येतात भगवान, यांचं प्राकट्यच असं असतं. म्हणजे देवकी मातेसमोर पण असे चतुर्भुज विष्णू रूपात ते अवतरले होते पहा. मग इथे चित्रात पहा. त्यांच्या हातामध्ये काय आहे, तर इथे इथे शंख आहे पहा. त्यानंतर इथे पद्म आहे पहा. शंख आणि पद्म यांनी भगवान काय देतात, आशीर्वाद देतात आणि कृपा करतात बरं का. मग त्यानंतर इथे हातात सुदर्शन चक्र आहे आणि गदा आहे. सुदर्शन चक्र जे आहे, तर त्याच्यातून भगवान काय करतात, दंडित करतात. गदेने काय करतात, तर असुरांचा विनाश करतात, म्हणजे दंडित करण्यासाठी, असुरांचा वध करण्यासाठी. तर अशा पद्धतीचं भगवानांचं रूप आहे सुंदर. आणि त्याचबरोबर काय आहे, तर भगवान कसे की पितांबर नेसलेले भगवान आहेत, आणि त्यांचे जे पाक पितांबर त्यांनी कसं सुंदर भगवानांनी परिधान केले, आणि ते खूप छान त्याला चमक असते बरं का. म्हणजे जेव्हा प्रल्हाद महाराज जे आहेत, तर त्यांना कड्यावरून खाली लोटलं हिरण्यकश्यपूंच्या सैनिकांनी, त्यावेळेला भगवान इतक्या इतक्या म्हणजे वेगाने गरुडावरून झेप घेऊन धावत आले, म्हणजे की त्यांनी गरुडाला पण धरलं होतं. म्हणजे त्यांचा जो वेग होता, म्हणजे भगवान यांचा आणि गरुडाचा, म्हणजे तर गरुडाला इतक्या वेगाने, म्हणजे गरुड रूप म्हणजे भगवान यांचाच अवतार आहे, तर तो जो वेग होता, तर तो इतका म्हणजे होता प्रचंड, की गरुडाचा एक पंख त्यांनी धरला होता, आणि त्यांचं एक उत्तरीय म्हणजे ते त्यांनी धरलं होतं, हातामध्ये पकडलं होतं. आणि अशा पद्धतीनं ते धावले होते. आणि भगवान जे आहे, तर त्यांचं बल यातनं अनुभवलं, तर त्यांनी जेव्हा म्हणजे ती धाव घेतली प्रल्हाद महाराजांना जे आहे, तर त्यांचं संरक्षण करण्यासाठी, त्यावेळेला त्यांचे जे पुष्ट जे अंगावर होते, म्हणजे त्यांच्यामधलं बल काय आहे याचं प्रदर्शन करत म्हणून भगवान जे आहेत, तर त्यांचा म्हणजे प्रत्येक म्हणजे आपण स्मरण करतो प्रत्येक पावलांचं, तर त्यावेळेला ह्या लीलेचं आपण स्मरण करावं की भगवान जे आहेत, तर त्यांनी जेव्हा झेप घेतली गरुडावरून येऊन म्हणजे आले ते प्रल्हाद महाराजांना अलगदपणे झेलण्यासाठी, त्यांचा बचाव करण्यासाठी, त्यांचं संरक्षण करण्यासाठी, तर त्यावेळेला अशा पद्धतीनं ते म्हणजे त्यांचं पितांबर सुद्धा म्हणजे जे आहे, तर ते आणि उत्तरीय असं त्यांनी पकडलं होतं, आणि त्या गरुडाला पण पकडलं होतं त्याचा एक पंख, आणि अशा पद्धतीनं ते आले होते इतक्या म्हणजे तातडीने, तळमळीने आणि तितक्याच वेगाने भगवान राहते. म्हणजे भगवान जे आहेत, तर ते कसे म्हणजे त्यांना कसे भक्तप्रिय असतात त्याचं उदाहरण आहे पहा. आणि त्याचबरोबर हे सगळं मी वर्णन का केलं, याचं कारण ते जे पितांबर आहे, ते सुद्धा म्हणजे भगवानाच्या शरीरावरची सगळी आभूषण हे सुद्धा भगवानाचं सेवक आहे बरं का. त्याला भगवान सेवक म्हणतात. आणि हे कोणाचे अवतार आहेत, तर शेष भगवान जे आहेत त्यांचे अवतार आहेत. अनंत शेष आहे ना, तर ते अवतार आहेत. हे भगवानांच्या शरीराचे सगळे दागिने, आभूषण, हे सगळं जे आहे ना, भगवान शेषांचे अवतार आहेत. आणि म्हणून त्यांना भगवान सेवक म्हणलं जातं, किंवा सेवक सेवक भगवान म्हणलं जातं. कारण अनंत शेष पण कोणाचे, भगवान यांचाच अवतार आहे, संकीर्षणांचा अवतार आहे. आणि म्हणून किंवा बलरामजी आहेत ते म्हणजे, तर म्हणजे संकीर्षण म्हणजेच काय, बलरामजींपासून प्रकट झालेले. मग त्यामुळं त्यांना सेवक भगवान असं म्हटलं जातं. मग हे जे शंख आहे, चक्र आहे, त्यानंतर गदा आहे, पद्म आहे, तर हे सगळे कोण आहेत, सेवक भगवान म्हणायचं आपण त्याला. मग आपण ज्या वेळेला आपल्याला ही सगळ्यांनी आता मराठी टीम आली होती पहा, जो आपला मागच्या वर्षी जो आपला उद्घाटन सोहळा झाला मंदिराचा, तर त्यावेळेला आपल्याला पुजारी असिस्टंट सेवा मिळाली होती. मग आपल्याला हे विविध प्रकारच्या वस्तू आहेत त्या स्वच्छ करायच्या,
म्हणजे भगवानांच्या, मग भगवानांचं जे आभूषण आहेत तर त्यांचं, किंवा भगवानांचे कपड्यांचं वॉर्डरोब मध्ये शिफ्टिंग करायचं, अशा छान छान सेवा मिळाल्या होत्या, सगळ्यांनी केल्या जे आले होते पाहते ना. आणि बऱ्याच जणांची दीक्षा पण झाली. मग आपण काय केलं, एक प्रकारे भगवान सेवकांची सेवा केली ना. भगवान यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग काय, पहिल्यांदा भगवानांच्या दासांची आपण सेवा करायला पाहिजे. आपण दासानु दासानु दासा, भगवानांचे जे उच्च कोटीचे वैष्णव सेवक आहेत त्यांची सेवा केल्यावर निश्चितच भगवानांची आपल्यावर कृपा होणार आहे. म्हणजे भगवान यांना काय आवडतं, तर आपले जे दास आहेत तर त्यांचे आपण जेव्हा दास म्हणून सेवा करतो तेव्हा भगवान आपल्याला ते त्यांचे भक्त म्हणून स्वीकारतात. जर मी म्हणाले की मी, म्हणजे असं जर मी म्हणाले किंवा आपण म्हणालो की मी कृष्णाचा भक्त आहे, मी विष्णूचा भक्त आहे, असं आपणच म्हणत राहिलो तर भगवान नाही स्वीकारत. भगवान कधी स्वीकारतात आपल्याला, तर जे त्यांच्या दासांचे, त्यांचा जो उच्च कोटीचा वैष्णव किंवा जे वैष्णव भक्त आहे त्यांचा, त्याचे दास म्हणून आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा भगवान आपल्याला माझे हे भक्त आहेत म्हणून स्वीकारतात. म्हणून आपण कशी सेवा करायची, दासानु दास म्हणून सेवा करायची. मग अशा पद्धतीनं भगवान यांचे कोण आहेत, तर सेवक आहेत सगळे, आणि अशा पद्धतीने हे सगळेजण सेवा करत असतात. आणि आपल्याला ह्यांची सेवा करायला मिळणं हे खूप मोठं सौभाग्य आहे पहा. आपल्या मराठी डिपार्टमेंटला ही सेवा मिळाली होती की नाही, तर ही सुद्धा कृपा आहे आपल्यावर भगवान यांची. आता पुढे जाऊ आपण. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता त्यांचा वर्ण कसा होता, तर त्यांचा श्याम वर्ण होता. तर कसा भगवान यांचा कसा वर्ण आहे, तर श्याम वर्ण आहे भगवान श्रीकृष्णांचा पण, हो की नाही. मग तसंच होता त्यांचा पण. आणि त्यांनी काय काय केलं होतं, तर त्यांनी पिवळं वस्त्र म्हणजे जे आहे ते परिधान परिधान केलं होतं. म्हणजे काय, भगवानांचा दिव्य असा देह आहे, तो चित्रात पाहूया सगळ्यांनी. आणि श्याम वर्ण आहे बरं का. म्हणजे श्याम वर्ण कशाला म्हटलं जातं, तर कदंब वृक्षाचा जो रंग आहे त्याला पण श्याम वर्ण म्हणलं जातं. म्हणजे तो काळाही नाही आणि जांभळाही नाही. काळा रंग आणि जांभळा रंग, म्हणजे आकाशातला काळा मेघ असतो पण तो काळा नसतो. काळा आणि म्हणजे जांभळा यांच्या मधील म्हणजे मिक्स केल्यानंतर, हे रंग एकत्रित केल्यानंतर जी तयार होते छटा, तसा असतो रंग. तर असा हम्म असा म्हणजे त्याला म्हणायचं श्याम वर्ण. मग अशा वर्णाचे जे आहेत तर ते हे जे होते भगवान होते. मग आता त्यांच्या दिव्य देहाचं वर्णन फार छान आहे. म्हणजे त्यांच्या शरीर, त्यांच्या म्हणजे जे देह होता त्याच्यावर भौतिक उन्मत्तपणाचा कुठलाही लवलेश नव्हता. हम्म? आणि त्यांचं जे मकराकार कुंडल होतं कानातलं, तर त्याच्यामुळं त्यांच्या मुखकमळावर म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत छान असं तेज पसरलं होतं. आणि त्यांच्या वक्षस्थळावर इथे श्रीवत्स लांछन म्हणजे काय, तर श्रीवत्स म्हणजे त्यांचं जे वक्षस्थळ आहे तर तिथे श्रीवत्स चिन्ह होतं. म्हणजे माता लक्ष्मीचं ते स्थान आहे का, माता लक्ष्मीला ते स्थान दिलेलं आहे त्यांच्या वक्षस्थळावर. तर मग अशा पद्धतीचं खूप छान असं त्यांचं शरीर होतं. आणि त्यांनी काय केलं होतं, तर कडी, तोडे, भाऊभूषण घातली होती. म्हणजे त्यांना जी, म्हणजे त्यांनी जी घातली होती, अंगावर परिधान केली होती आभूषण, तर ते कशी होते, कडी म्हणजे हातात कडी होती. तोडे होते. आणि भाऊभूषण म्हणजे बाजूबंद असतात पहा, असं त्यांना घातलेले होते. आणि पवित्र असं यज्ञोपवीत म्हणजे जानवं आहे पहा त्यांच्या शरीरात. आता हे सगळं चित्रात नाही दिसत पण इथे आहे पहा जानवं. आणि त्यानंतर एक उज्ज्वल मेखला, म्हणजे खूप सुंदर मेखला आहे इथे पहा कमरेला. कटी कमरेला, मेखला म्हणजे काय, कमरेचं आभूषण आहे भगवान यांचा मेखला. तर असं म्हणजे खूप सुंदर असं परिधान केलं. आणि त्यांचं जे पादपद्म होते म्हणजे काय, तर पायाचे जी पावलं होती, पादपद्म म्हणजे काय, तर पावलं. पाद म्हणजे पाय, आणि पादपद्म म्हणजे पायाचं जे पाऊल होतं, तर त्या पावलामध्ये आपण काय म्हणतो, पैंजण, त्याला नुपूर म्हटलं जातं. तर अशी सुंदर सुंदर नुपुर त्यांनी धारण केली होती. असं सुंदर रूप होतं त्या भगवानाचं. मग आता पुढे काय झालं आपण समजून घेणार आहोत. हा मध्ये पुढची स्लाइड घेऊया. मग आता श्रावण द्वादशीचं आपण महत्व जे आहे तर ते समजून घेणार आहोत. म्हणजे श्रावण द्वादशी जी आहे तर त्याचं महत्व काय आहे. मग श्रावण द्वादशी म्हणजे काय असतं, तर 12वा दिवस असतो. आणि तो म्हणजे कुठला 12वा दिवस असतो,
तर ज्या वेळेला भद्र म्हणजे काय की म्हणजे जो महिना असतो तर तो कुठला असतो तर पुढे जाऊन म्हणजे भद्र जो महिना आहे तर तो येणार असतो आणि तो पंधरवडा असतो तर त्यावेळेला काय असतं तर ती जी आहे तर ती म्हणजे श्रावण द्वादशी असं त्याचं नाव आहे. त्याचा आणि श्रावण महिन्याचा काही संबंध नाहीये, सगळ्यांनी गोंधळ घालायला नको. भद्र म्हणजे भाद्रपद महिना म्हणजे आपल्याकडे गणेशांचं आगमन होतं किंवा हे हा महिना आणि त्यावेळेला भाद्रपद महिन्यामध्ये म्हणजे ज्या वेळेला जेव्हा म्हणजे हे होत असतं एक म्हणजे अशा पद्धतीचं ग्रहांचं प्रयोजन होत असतं की ज्या वेळेला अभिजित नावाचा जो तारा असतो तो म्हणजे सगळ्यात सर्वात प्रचंड मोठा असा तारा आहे म्हणजे सर्व जे तारे आहेत तारे म्हणजे स्वयंप्रकाशित जे ग्रह त्यांना तारे म्हणायचं. तर ते जे तारे आहेत तारका समूहामध्ये अनेक तारका समूह आहेत पण त्या तारका समूहामध्ये सर्वात जास्त प्रकाशित जे होणारे आहेत त्यामधला 5व्या नंबरचा तारा म्हणजे अभिजित तारा आहे. भारतामध्ये तो दिसतो आणि मग तो जो अभिजित तारा आहे तर तो जेव्हा दिसतो तर त्यावेळेला म्हणजे जेव्हा चंद्र उगवतो 12व्या दिवशी येतो आणि त्याच वेळेला तो अभिजित तारा जेव्हा चमचमायला लागतो म्हणजे चंद्र कलेने होत असतो पण म्हणजे ज्या वेळेला चंद्र येतो आणि त्यावेळेला तो तारा जो चमकायला लागतो असा भरपूर तेजाने तर ती द्वादशी तिथी असते म्हणजे 12वा दिवस असतो आणि म्हणून त्याला श्रावण द्वादशी असं म्हटलेलं आहे आणि मग त्यावेळेला जे भगवान आहेत तर ते प्रकटले ते मग त्या दिवशी त्या तिथीला नाव आहे श्रावण द्वादशी. पण सगळ्यांनी लक्षात ठेवूया की तो श्रावण महिना नाहीये या नावावरून सगळ्यांचा गोंधळ होईल तर भद्र महिना म्हणजे भाद्रपद महिन्यामध्ये तर त्यावेळेला ते प्रकट होतात. मग आता इथे जे सगळे त्रिलोक जे आहेत तर तिथले सगळे देवदेवता गायी ब्राह्मण सगळे सगळेजण आनंदी झाले आणि त्यामुळे ह्या म्हणजे दिवसाला काय म्हटलं जातं विजया असं म्हटलं जातं जसं मी सांगितलं आधी तुम्हाला तर ह्याचं महत्व हे आहे म्हणजे की हा खूप दुर्मिळ योग असतो म्हणजे भगवानांच्या प्रकटण्याचा हा सगळा योग जुळून येणं ही सुद्धा मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे ह्याला काय म्हटलं जातं विजया असं म्हटलं जातं. हा इतका पवित्र दिवस आहे म्हणून त्याला विजया असं सुद्धा म्हटलं जातं. मग विजया द्वादशी सुद्धा काही जण म्हणतात. मग आता पुढे जाऊ पुढच्या आणि याला श्रावण असं का म्हटलं जातं त्याचं पण कारण आहे. आता थोडस अजून समजून घेऊया म्हणजे तुमचा गोंधळ व्हायला नको. आता ती स्लाइड दाखवली पुन्हा तरी चालेल किंवा राहू दे असं. तर श्रावण म्हणजे काय आहे तर श्रवण आहे ऍक्च्युली ते त्याचं म्हणजे ट्रान्सलेशन मध्ये थोडी एरर असेल तर श्रवण नक्षत्र असतं त्यावेळेला आणि श्रवण नक्षत्रात जेव्हा चंद्र असतो म्हणजे चंद्र जो असतो तो वेगवेगळ्या